नमस्कार, मी पूजा कुक्स या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते। तर आज मी तुमच्यासाठी एक अशी स्पेशल डिश घेऊन आली आहे, ती म्हणजे चटपटीत रगडा पॅटीज। तर चला मग आपण बघूया त्या असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण बघूया आपला जो रगडा होता शिजला आहे की नाही आपण बघूया। साधारण 10 मिनिटं याला शिजू दिलं होतं। आता आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत। समस्त रगडा आपला शिजला आहे आणि आता आपण एका पॅनमध्ये तेल घातलं आहे।
चिंचेची चटणी. चिंचेची चटणीने वा खूप छान असा त्याला टेस्ट येते. बघा या ठिकाणी हा आपला चटपटीत असा रगडा पॅटीस तयार झाला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली ते. थँक्यू.